नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल आर्ट बाय अपेक्षामध्ये। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोड आलेल्या मटकीची खमंग रेसिपी। सबस्क्राइब करा आपल्या चॅनल आर्ट बाय अपेक्षाला आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा। चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी 1 वाटी मटकी घेतलेली आहे। आपल्याला मटकीचा अंदाज घेऊनच पाणी टाकायचं आहे। जर पाणी जास्त झाले तर मटकीमध्ये चिकटपणा येऊ शकतो। मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला पाणी मटकीच्या वरती आपल्या बोटाचा 1 शेंटा बुडेल एवढं पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून आपली मटकी व्यवस्थित भिजल्या जाईल। तुम्ही पाहू शकता मी ही मटकी साधारण 5 ते 6 तास भिजत घातलेली होती। आपली मटकी छान प्रकारे भिजलेली आहे, पण अजून त्याला मोड आलेली नाही। आपण मटकीमधील पाणी पूर्णपणे काढून टाकणार आहोत। मी मटकी रात्रभर भिजत घातली होती, तर आता आपण पाहूया मटकीला मोड कशा प्रकारे आलेली आहे ते। वाव, आपण पाहू शकता मटकीला एकदम व्यवस्थित मोड आलेली आहे आणि आपण मटकीमधलं एक्सेस वॉटर काढून टाकल्यामुळे मटकीमध्ये बिलकुल सुद्धा चिकटपणा आलेला नाहीये। मटकी ही व्यवस्थित मोड आलेली आहे। चला तर मग आता या मटकीला छानपैकी खमंग अशी फोडणी देऊया। फोडणी देण्यासाठी सर्वात प्रथम जी मटकी भिजत घातली होती ती मटकी घ्यायची आहे। त्यासोबतच मी या ठिकाणी 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत। कोथिंबीर, मोहरी, जिरं, कढीपत्त्याचे 4 ते 5 पत्ते घेतलेले आहेत। मसाल्यामध्ये मी या ठिकाणी हळद, मीठ, टोमॅटो आहेत त्यामुळे मी या ठिकाणी थोडीशी साखर घेतलेली आहे, जेणेकरून टोमॅटोचा आंबटपणा मटकीमध्ये उतरू नये। त्याचबरोबर मी अद्रक लसणाची पेस्ट सुद्धा करून घेतलेली आहे आणि चवीनुसार तिखट। चला तर मग आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात प्रथम आपण पॅन मध्ये फोडणीसाठी लागणारं थोडंसं तेल टाकून घेणार आहोत। त्यामध्ये आपण मोहरी टाकूया। मोहरीला थोडासा तडका आला त्यानंतर आपण त्यामध्ये जिरे ऍड करूया, कारण जिऱ्याला तडका लवकर येतो। आता आपण यामध्ये कढीपत्त्याची पानं ऍड करणार आहोत। त्याचबरोबर आपण कुटून घेतलेली अद्रक लसणाची पेस्ट सुद्धा आपण यामध्ये ऍड करूया। पेस्टला आपण व्यवस्थित तडका येऊ देणार आहोत। कोणाकोणाला फोडणीमध्ये कांदा सुद्धा आवडतो, जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही तो अवश्य टाकू शकता। आता हे मिक्सचर अर्धा ते 1 मिनिट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो ऍड करून घेणार आहोत। हा टोमॅटो सुद्धा आपण मिक्सचरमध्ये व्यवस्थित एकत्रित करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटं वाफवण्यासाठी झाकून ठेवूया। आपण पाहू शकता आपला टोमॅटो व्यवस्थित वाफवला गेलेला आहे। आता आपण यामध्ये एक इन्ग्रेडियंट्स ऍड करूया। सर्वात प्रथम मी या ठिकाणी टोमॅटोमध्ये थोडंसं तिखट ऍड करते। तिखट हे आपल्या चवीनुसार ऍड करायचं आहे। ज्या पद्धतीने आपल्याला जास्त तिखट आवडत असेल तर आपण जास्त तिखट ऍड करू शकता। हळद, इथे मी टोमॅटोवर साखर टाकत आहे, जेणेकरून टोमॅटोला पाणी सुटेल आणि आपली साखर ती टोमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल आणि त्याची चव ही आपल्या मटकीला खूप छान प्रकारे लागेल। त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, सर्व मिक्सचर आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊया। आता आपण यामध्ये आपली मोड आलेली मटकी ऍड करून घेणार आहोत। आपल्या पूर्ण मटकीला मसाल्याचा स्वाद लागला पाहिजे अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्सचर एकत्रित करून घेणार आहोत। हे मिक्सचर छान एकत्रित झाल्यानंतर आपण वरून मीठ ऍड करून घेणार आहोत। मी वरून मीठ याकरता घालत आहे की आपण जर आधीच मीठ टाकलं तर आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही। आता आपण परत हे मिक्सचर व्यवस्थित एकत्रित करून घेऊया। आता मटकी व्यवस्थित शिजण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ऍड करूया। मटकीला छान उकळी येईपर्यंत आपण ते झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपली मटकी व्यवस्थित शिजल्या जाईल। आपण टाकलेल्या पाण्याच्या मटकीच्या अंगापुरतं पाणी उरेपर्यंत आपण मटकी शिजवून घेणार आहोत। आपण पाहू शकता मटकीला व्यवस्थित उकळी आलेली आहे
आणि मटकीमधील पाणी देखील कमी झालेलं आहे। अशा पद्धतीनं आपली खमंग मटकी बनवून तयार झालेली आहे। ती आपण पोळीसोबत, पुरीसोबत किंवा नुसती सुद्धा सर्व करू शकतो। आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटवरून आम्हाला नक्की सांगा। असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका।